नाव घे तुमचे? माझे नाना पालशेकर. कसे खंय गावले हे तुमका? डोंगरातून कुत्रे असले डायरेक्ट पाटल्यात धावले आणि ते डायरेक्ट आमच्या घराच्या खण्यात गेले. खळ्याकडे येले. कितले 8 एक कुत्रे असले? असले. हा. त्याच्या आम्ही त्याका कुत्र्यांक सोडले आणि त्याका बरोबर ते भियान जाग्यार रावले. ते जाग्यार राहून ते पुढे सरले आणि हांगा बसले. ते पळयले आणि फॉरेस्टाक फोन केलो आणि तेन्ना फॉरेस्टार सांगले आता येता म्हणून. तुमचे वडच्या वड हरमल हांगा अशे बेकरी पळयला तुमी केन्ना अशे? हय तशी दोंगरार आमच्या बेकरी आहात ती पळयल्या आमी. अशी वयर गेल्यार दिसतात तशी ते. पुन्हा हे पिके